तसंच ना? आरतीला नाळ असते ना, अशी दुसरी ढोलकी ढोलकी नाळ बोलतात ते. नाळ आणि ढोलकी आणि तबला. आणि मग ती अशी वाजवायला चांगली येते. सुका करता तू करता. मग त्याला असं टर्न कर ना, असं कर त्याला. हा मग अशी ना अजून वाकडे कर, होते पूर्ण वाकडं ते पण कर वाकडं. वाजव सुक करता तू करता. झाली ना नाल तुझी. थांब. बास हुजूर बास. कोणी कमेंट केली होती जरा आम्हाला सांगा. मम्मीने कमेंट वाचली आणि मम्मी बोलते त्यांनी मला ना तबला वाजवायला सांगितलं. एक वेळ तबल्याचा हे सूर लागू जाऊ दे, तू पेटी वाजवलेली त्याच ह्याच्यात कमेंट होती ना, म्हणून मम्मीने आता वाजवायला येते सारे गम. हे एवढं वाजवायला तबला नाही येत, पण नाळ वाजवायची ना. सुका करता मजा काय असं माहितीये. पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर कंठी धरके मान बस बुकिंग शुभांगी गिरीची बुकिंग करायची असेल तर खाली कमेंट मध्ये सांगा. तबला वाजवण्यासाठी शुभांगी गिरीची बुकिंग करा लवकर. तबल्याची नाल बनवली आहे. हा गणपतीला कोणाला आरती बोलायला पाहिजे असेल ना तर मला ऑर्डर द्या. आरती A to Z. ज्यांना डान्स करणाऱ्यापेक्षा ज्यांना डान्स नाही येत ना त्यांना बघण्यासाठी मजा येते. ज्यांना तबला वाजवण्यापेक्षा तबला नाही वाजवले तर त्यांना बघायला मजा येते. म्हणजे ते काय सूर लावतात ना, कोणता ताल नाही, कोणती तियाई नाही, काय नाही, एकदम मस्त. आवड पाहिजे. हा बसण्याची पण तेवढी पावर पाहिजे तिकडे. नमस्ते. आज मी मशरूमची झटपट भाजी बनवते. हे मशरूम आहे सर्व, त्याचे फक्त आहे ना 2 भाग करायचे आहेत. असे 2च भाग करायचे, तुकडे नाही करायचे जास्त. आता मी गॅसवर पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडा 1 चमचा तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये हा 1 चमचा आहे ना बटर टाकायचा आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे 2 मोठे कांदे घेतले, एकदम बारीक कापून घेतले बघा. आता हे त्याच्यामध्ये टाकते. आता थोडा कांदा आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा बघा 1 मिनिट चांगला फ्राय करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मशरूम टाकते. मशरूम चांगले असे मिक्स करून ढवळून घ्यायचे कांद्यामध्ये. आपली 2 मिनिटं झाली आपलं मशरूम टाकल्यावर, आणि मशरूमला पाणी पण सुटलंय बघा, ओला झालाय. आता आपण काय करायचं, हे जरा आहे ना असं एका साईडला करायचं आणि याच्यामध्ये लसूण टाकायचे आहे. हे लसूण चांगले आहे ना 15-20 पाकळे घेतले आहेत. आता लसूण बघा चांगली मध्ये आहे ना चांगली फ्राय करून घेतली आहे आणि आता सुगंध पण छान येतोय. आता सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये ही पाव चमचा काली मिरी पावडर टाकते, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, आणि आता कोथिंबीर टाकायची थोडीशी. आता त्याच्यामध्ये थोडा चवीपुरता मीठ टाकायचं. आणि हे चांगलं आहे ना आता चांगलं ढवळत आहे ना चांगलं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे मशरूम आहे ना चांगला भाजला पाहिजे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये हा 1 चमचा व्हिनेगर टाकते. सुगंध एवढा छान सुटलाय, आपण धाब्यावरती खातो ना तसा. असे झटपट आणि एकदम टेस्टी वाले बनवून देतात ना. हा अशी झटपट करून देतात. आपण कसं हळू ढवळतो, ते जरा मोठ्याने टकाटका करत ढवळतात, कारण त्यांचे मोठे तवे असतात ना, म्हणून ते जोरात पटकन त्यांचा होतो फ्राय. ते आपण ढवळून झालं ना की समजा थोडा वेळ थांबवला तर काय करायचं, असं ना तवावर असे मशरूम असे पसरून ठेवायचे. तर आपण एकत्र गोळा करून नाही ठेवायचे, असे 1-1 मिनिट आहे ना असे ठेवायचे, परत ढवळायचे, म्हणजे ते चांगले फ्राय होतात. आता आपलं सगळं साहित्य टाकून झालेलं आहे ना, म्हणून आपण 2 मिनिटं आहे ना असं भाजत आपण 2 मिनिटं भाजून घ्यायचे, असे ढवळायचे, परत 1 मिनिट असं ठेवायचं. आता आपला मशरूम बघा मस्त फ्राय करून झालाय. गॅस बंद करते आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून देते. तुम्ही खायची सुरुवात करा. थोडा सुंदर झालाय. येते का तुमच्याकडे, तुमच्यापर्यंत वाफ पोचते का? तोंडाला तर पाणी सुटलंय बघूनच. मशरूमची भाजी एवढी चविष्ट लागत असेल, आपण टेस्ट करूया आता ही पटकन. तिकडे आपली रेसिपी रेडी आहे एकदम. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
वा वा, तोंडात टाकली चावायची, पण मी एक वेळ चावलंय फक्त. टेस्ट तुम्हाला मी आता सांगतो, एकदम भारी झाली मम्मी, एकदम म्हणजे एकदम भारी झाली. तू बोलत होता कशाला करते कशाला करते, हा रोज मला असंच बोलतो, हे नको करू ते नको करू. पण दरवेळी रेसिपीला ना एक वेगळीच टेस्ट येते, वेगळी म्हणजे एकदम भारी टेस्ट, एकदम किती साधं सुद्धा रेसिपी आहे ही. मग काहीच नाही सामान, एकदम भारी वाटते. समोरच्याला दिले तर असं वाटेल, बोलते काय काय टाकलं मला खरं ना. तर आपण बोललो ना, आपण काय एवढंच वस्तू टाकली, एवढं साहित्य एकदम कमी, तर बोलणार नाही, खोटं बोलतो तुम्ही लोक. तर पण बनवून बघा, काय चटपटी लागते आणि काय भारी लागते. एकदम रेसिपी बनवण्याची एकदम लायकीची आहे, एकदम म्हणजे एकदम छान झाली रेसिपी. मसाले काहीच नाही त्याच्यामध्ये, काहीच नाही. कांदा लसूण, एकदम शॉकिंग रेसिपी बोलू शकतो मी ना. एकदम रेसिपी छान झाली, तुम्ही नक्कीच करा. मग बनवल्यानंतर कमेंट करा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा.